श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादां सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगतपते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। आज उपस्थित आशिल्ल्या सकळ समाज बांधवांक वापस हांव हृत्पूर्वक धन्यवाद करता, तशी तुमकां आमंत्रण करता। सो आज चेरडूमाले वैष्णव संध्या भजन अंतु चेरडूमा वैष्णव भजन सांगता आसती। एक से बढ़कर एक चेरडूम आसती। सो तुम्ही लास्ट पासून आसून तांकां एनकरेज करता, आशीर्वाद करता म्हणून हांव निमून घेता। सो तशींची आमगेल मध्य फर्स्ट पद संग येता आसा ती प्रतीक्षा भट कारकला तुकून जॉइन जाता आसा त्यांनी विभावरी शेष आलोक प्रवेश हे पद सांगता आसा ती। सो हे भक्ती विनोद ठाकूरजीन बरयलें आसा। सो भक्ती विनोद हे पद आमकां एक अशी आमकां रिमाइंड करता की आमी इग्नोरन्स सोडून होली नेम घेया, अवेकन द सोल, उठा उठा म्हणून भक्ती विनोद ठाकूर सांगता आसा तो। अशी हानी ग्रेट आचार्य आमिल भक्ती विनोद ठाकूरजी। तशींच आमिले सेवेंथ गोस्वामी म्हणटा हांकां सात म्हळ्यार आमी षड गोस्वामीन तो षड गोस्वामीन बरती कॉन्ट्रिब्युशन दिल्लें आसा आमी इस्कॉनान। तशींच हानी सेवेंथ गोस्वामी आमकां एक डॉर्मेंट हे कने स्टेजार कृष्ण भक्ती आशिल्ली तांणी अवेकन करूंक तांगेले भक्ती हात आसा। तांगेली भक्ती तांणी काम केलेलें आसा। तशी आमिले भक्ती विनोद ठाकूर हांचे सांगता आसा ती विभावरी शेष म्हळ्यार इग्नोरन्स कने नाईट ऑफ इग्नोरन्स म्हणून ते एंड जाल्लें म्हणून कळ्ळें। लोक प्रवेश म्हणून सांगलें कने स्पिरिच्युअल वर्ल्ड, एंटरिंग द रियल स्पिरिच्युअल वर्ल्ड अशी म्हणून आतां ट्रान्सलेशन वरें सांगू न्हू पद वरें सांगता आमगेली कृष्णभट माताजी दुवा। हरे कृष्ण हरे कृष्णा स्टार्ट कर देवा तू। हरे कृष्ण माताजी ट्रान्सलेशन हांव सांगता आसा। हरे कृष्ण। भक्तिविनोद ठाकूर त्यांनी रचन केलेलं तसले विभावरी शेष माताजीन सांगिल्ले भारी छंदस ते भजन। ताजे ट्रान्सलेशन हांव सांगूक ट्राय करता। हांगा फर्स्ट स्टांजा अंतू सांगता की रात्रि जावन उजवाड जे आयले ओ जीवात्मा तुगेल नीद सोड मुक्तिपथ अंतू वच। मुरा राक्षस मारलेलो परम आनंद आणि सर्व आकर्षक घोड्या मत्तेचे अवतार घेतिलो हयग्रीव भगवान हरिले पवित्र नाम जप करी म्हणून सांगता। तशीची सेकंड स्टांजांचा शस्की हरी अर्ध मनुष्य अर्ध सिंह नरसिंहाल अवतार घेतिलो उपेंद्र म्हणचे कुब्ज ब्राह्मण जावन दिसिलो मधु राक्षसक मारलेलो व्रजाचे रायाल पूतनाक मारलेलो दशरथाले पूत जावन राम अवतार घेतिलो। तशीची थर्ड स्टांजान सांगिलास की यशोदाले प्रितीचो आणि गाय आणि बुईंक आणि आध्यात्मिक इंद्रियाक आनंद दितालो। राधिकाले प्रिय पुरालोकाचे अत्यंत सुंदर व्यक्ती जावन आसा। तशी चारी सांग सांगता की रामचंद्र जावन रावणाक मारलेलो व्रजांतू लोणी चोरतालो गोपिका स्त्रीले वस्त्र चोरलेलो
तो पुराजनाले हृदय चोर्तलो तो केदनाची कोळोलुदवनु असतलो तशीची पंचाचे स्टांदा सांगितलंस की नंदल पूतू व्रज निवासीसलो भय निवारण करतलो तशी सच्चे स्टांदा सांगितलंस यशोदेले पूतू राज कंसाक मारलालो प्रजांतू रासनृत्य करतालो तो भक्तीचे आनंद चढ करतालो श्रीकृष्ण यमुना नईचे जीव तो गोपिकेले मनाचे चंद्र जावनस आणि मधुर अमृत जावनु पवित्र नामांतू कृष्णाले महिम वर्णल केलेले अस हरे कृष्णा हरे कृष्णा हांव आतां पद सांगू ट्राय करता विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी भूतो जीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हयग्रीवा नरसिंह वामन श्री मधुसूदन ब्रजेंद्र नंदन श्यामा नरसिंह वामन श्री मधुसूदन ब्रजेंद्र नंदन श्यामा पूतन गातन कैटभ शातन जय दशरथी रामा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा यशोदा दूलाल गोविंद गोपाल वृंदावन पुरंदरा यशोदानंदन गोविंद गोपाल वृंदावन पुरंदरा गोपी प्रिया जन राधिका रमणा भुवन सुंदर बरा गोपी प्रिया जन राधिका रमणा भुवन सुंदर बरा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा रावणनंकर मखन तस्कर गोपी जना वस्त्रहारी रावणनंकर मखन तस्कर गोपी जना वस्त्रहारी ब्रजेर राखल गोप वृंदपाल चित्तहरि वंशीधारी ब्रजेर राखल गोप वृंदपाल चित्तहरि वंशीधारी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा योगींद्र बंधन श्रीनंदनंदन ब्रज जन भयहारी योगींद्र नंदन श्रीनंदनंदन ब्रज जन भयहारी नवीन नीरद रूप मनोहर मोहन वंशी विहारी नवीन नीरद रूप मनोहर मोहन वंशी विहारी विभावरी शेष
आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा यशोदानंदन कंसनिसूधन निकुंज रास विलासी कदंब कानन रास परायण वृंदा विपिन निवासी विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जी। सॉरी, एक 1 मिनिट माताजी, उद्या पिऊन येते. आनंदवर्धन प्रेम निकेतन फूलशर जोजक काम गोपांगण गान चित्त विनोदन समस्त गुण गान धाम विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा ना जीवन केली पारायण मानस चंद्र चकोरा जमुना जीवन केली पारायण मानस चंद्र चकोरा नाम सुधारस गावो कृष्णा जश राखो वचन मन मोरा नाम सुधारस गावो कृष्णा जश राखो वचन मन मोरा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हय ग्रीवा बोलो हरि हरि मुकुंद मुरारी राम कृष्ण हय ग्रीवा विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो जीवा हरे कृष्णा माताजी सॉरी एक एक्चुअली तापशील है हरे कृष्ण माताजी, थँक यू फॉर द ऑपॉर्च्युनिटी. होड ना भारी छंद कोण सांगितलंस. सॉरी काय होड ना सॉरी. तुम्ही दगडून भले जोडी म्हणता पडल्या 3 सोडलेले ना तुम्ही ना ना वरे कंप्लीट करून ना. भारी छंद कोण सांगितलंस. काय ತೊಂದ್ರೆ ना हरे कृष्णा हरे भारी छंद कृष्ण. पद है. ಆಮೇಲೆ ಸ್ವಾಮಿ म्हणता सती विभावरी शेष हा सांगील म्हणके मला उठया इग्नोरन्स माइंड उठया उठया म्हणून सांगतास होली नेमगे या ती हा सो तुम्ही Right. सन नॉलेज ऑफ सन तुम्ही हार्ट ಅಂತ ಎತ್ತ तुम्ही टायर्ड असो डिस्ट्रॅक्टेड असो आणि बरती काम असो कसं नाही असो हे एक होली नेम घेतील निमित्त ते वर्क जाता ओके ते Right. सिन्सिअरली चांट केलं से सो केदन तुमको ते कृष्ण एंटर जाता तुम्ही जीवन तुम्हाला कळणार तिथले फास्ट जाता जस्ट चार्ट केलं री सिन्सिअरली चार्ट केलं से थँक्यू सो मच Thank you तुम्ही so दोघ much, जनक Mataji. ट्रान्सलेशन वर ऐकून सांगितलंस माताजीनं हरे Right. कृष्णा प्रणाम Hare Krishna. हरे कृष्ण आता मी नेक्स्ट कीर्तन या आपया हे नरोत्तम दास ठाकूरजीनं बरेल तसं राधाकृष्ण प्राण मोरा सांगू येतं असं आम्ही नरोत्तम दास ठाकूर आम्ही आचार्य तनगी फेमस फॉर डीप ह्युमिलिटी म्हणतात म्हणेत आणि इंटेन्स लॉंगिंग फॉर कृष्ण आणि राधा राधाकृष्ण प्राण मोरा तो हनी ओपनली डिक्लेअर केला राधा आणि कृष्ण मागेले व्हेरी लाईफ आणि सोल म्हणून स्वामीन सांगेल असं हे
हे हे कणी एक पोयम नाही. त्यांनी ते लिव्ह केलेलं असतं. त्यांनी रियालिटी हे लिव्ह केलेलं असतं त्यांनी स्वामीनं. सो हे आमकां टीच करता की भक्ती मार्गारी कृष्णा कनी आम्ही राधाक सेंटर दवरून आम्ही जीवन एक्झिस्ट केल्यारी तातूंतले इजी कृष्णाल धय आनी आमले जीवन यू नो सुलभ रितीर वता सिन्सियरिटी री कोरका म्हण स्वामी सांगता सत्यांगा तशींची नेक्स्ट कीर्तन या पळया ते मस्कत तुमच्या असं रचना प्रभू त्याचे ट्रान्सलेशन सांगू येत असं ती रामकृष्ण प्रभूजी तशींची हे प्रार्थना बुकान अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं हरे कृष्ण प्रभू तुम्ही स्टार्ट करत फर्स्ट कडेरी रचना पद सांगेत ओके हरे कृष्ण हरे कृष्ण आजी रचना आमी इल्दू राधा कृष्ण प्राणमोरा म्हणून भजन सांगत आसा हे भजन ऑथर आसाची बरयल्लें आसाची नरोत्तम दास ठाकूरजी आनी हाजे ट्रान्सलेशन हांव इंग्लिशान सांगत आसा ताजे खातीर एक आमी क्षम करता हांत टोटल 6 पॅराग्राफ आसाची फर्स्ट पॅराग्राफ The divine couple Sri Radha and Krishna is my life and soul. In life or death, I have no other refuge but them. तशीची second stanza translate दिल्ली आसा. In a forest of small kadamba trees, on the bank of the Yamuna, I will sit the divine couple on a throne made of brilliant jewels. तशी थर्ड स्टँजाचे डिटेल दिल्ले आसा ट्रान्सलेट केल्ले आसा I will anoint their dark and fair forms with sandalwood paste scented with cuya and I will fan them with a camera whisk. Oh, when will I behold their moon-like faces? तशी फोर्थ after stringing together garlands of malati flowers, I will place them around their necks and I will offer tambula scented with camphor to their lotus mouths. तशी पंचवी with the permission of all the Sakhis, headed by Lalita and Visakha, I will serve the lotus feet of Sri Radha Krishna. तशी सिक्स्थ one Narottam Das, the servant of Sri Krishna Chaitanya Prabhu, longs for the service to the divine couple. So रचना ते भजन सांगत असा हरे कृष्णा हरे कृष्ण राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोरा राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोरा जीवने मरने गाती आरो नहीं मोरा राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोरा राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोरा कालिंदीर कुले केली कादंबी रवाना कालिंदीर कुले केली कादंबी रवाना रत्न बीदरा ऊपर बोशा बोधु जाना रत्न बेदीरा ऊपर बोशा बोधु जाना राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोरा श्याम गौरी निरगंगा श्याम गौरी अंगे दिबो चंद्र निरगंगा श्याम दुलाबो काबे हिर मुख चंद्रा श्याम दुलाबो काबे हिर मुख चंद्रा राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर गातिया मला तिरमाला दिबो दोहार गले गातिया मला तिरमाला दिबो दोहार गले अधरे पुलिया दिबो कर्पूर तंबूले
अधारे पुलिया दिबो कर्पूर तंबूले राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर ललिता विशाखादी जाता सखी बृंदा ललिता विशाखादी जाता सखी बृंदा अज्ञाय कोरिबो सेवा चरणारविंद अज्ञाय कोरिबो सेवा चरणारविंद राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरनुदाता श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरनुदाता सेवा विलास कोरे नरोत्तम दासा सेवा विलास कोरे नरोत्तम दासा राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगुल किशोर हरे कृष्ण Hare Krishna. हरे कृष्णा रामकृष्ण प्रभू आणि रचना वंडरफुल जोडी तुम्ही 3 जण बशील असं पुरा मॅचिंग घालून कारण की बाहेर వచ్చేసి म्हणून सांगितलं असेल तुम्हीला वंडरफुल फॅमिली प्रभू खुशी झाल्या व्हेरी रेअरली येता असं मग दिसता रचना पद संगोक आवाज लाईक असत तवळी येऊन सेवा देऊ का माता प्रभू ಧನ್ಯವಾದ तुम्ही ಟ್ರಾನ್ಸ್ಲೇಷನ್ ವರೆ ಚಂದಕೊಂಡು ಇಂಗ್ಲಿಷ್ ಸಂಗಿಲ್ಲ ಅಸ तुम्ही दुवेन वरे पद ಬಾರಿ ಚಂದಕೊಂಡು ಸಂಗಿಲ್ಲ ಅಸ हरे कृष्णा प्रणाम प्रभू Hare Krishna. अशी हरे तातवळी कृष्ण सेवा देऊ का तुमक Yeah. सत्य भगवत पुराण कोंकणी टीम मातकोन अनंत Yeah. धन्यवाद हरे कृष्णा हरे मस्त कृष्ण धन्यवाद आता तुमका आणि रश्मी भट माताजी का ती काय चान्स दिल्याक या नेक्स्ट टाइम मुद्दाम येते हरे कृष्णा हरे हरे कृष्ण कृष्ण हरे मीठ कृष्णा आता नेक्स्ट कीर्तनी आमच्या ಸ್ವಲ್ಪ ಕೆಲವು ಜನ ಅರ್ಜೆಂಟರ್ असती तशी आम्ही आता नेक्स्ट कीर्तनीय कृष्णाजीन का नाम है ते सांगोक येता असती हे पद आमका रिमाइंड करत की एक कृष्णा नावार कसं एक पवर अस होली नेम नॉन डिफरेंट फ्रॉम कृष्णा नव ते आम्ही तोंडारी आम्ही जिब्बेरी ते चांट आम्ही नंतलेरी चांट करता नंतलेरी सिन्सियरली देव आमका टाकता खंयची टायमार देव येवन आमका आशीर्वाद दिता म्हणून एक सान हे वरे नाका कने तुम्ही कॉन्सन्ट्रेट करून एक राऊंड वर महत्व एक पिठी वरे चांट केले वरे त्यात तुमका त्या देवाला आशीर्वाद मिळता म्हणून कळण तशी देव लागी बसून तुम्ही ऐकता म्हणून सांगता ती सो तशींची मी हे आता नेक्स्ट पद ऐकूया कृष्णाजीन का नाम हे ते सांगू येतं असं प्रेरणा बोरकर आणि कारकळच कुंजान दत्त असं ती सो रेशमी भट माताजीचं जे ट्रान्सलेशन सांगता ती हे हिंदी लँग्वेजर असं हरे कृष्णा स्टार्ट हरे करीत माताजी कृष्ण तुम्ही हरे कृष्ण आताचीन सांगितलं कृष्णा नाम मात्र आमका दय दिता म्हणून सांगून सांगितलं असतं तशीची हे ताजे ट्रान्सलेशन हांव सांगूक इच्छभावता आणि प्रयत्न करता कोणाल नाव कृष्ण आणि कोणाल वासस्थळ असं गोकुला तसले परमपुरुषाक अत्यंत विनम्र नमन करता कोणाल आवसू यशोदे बापूस नंद महाराज असताले गोपालक हाव पुन्हा पुन्हा नमस्कार करता राधाले प्रिय कोणाल अंग बಣ್ಣ पावसाचे मोडा बಣ್ಣ जावन असं तसले देवाक हाव नमस्कार करता ದಹಿ ಲೋಣಿ ಚೋರ್ನು ತಗೆಲೆ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಆಕ ಒಟ್ಟು ಖಾವನು ಚಂದ ಚಂದ खेळताचे तसले देवाक हांव नमन करता राज द्रुपदाले चेल्ली द्रौपदीले अवमान दाखवून राखतालो आणि गजेंद्र हस्तिक मोसळे दाखवून सोडयतालो सकल करुणे वास जावन आशिल तसले भगवंताक हांव पुन्हा पुन्हा प्रार्थना करता कुरु आणि पांडवाले मध्य जल्लले महायुद्ध
तांतू युद्ध भूमिंतू अर्जुनाक सारथी जावनु दैविक सूचन दिल्लालो तसल भगवंताक पुन्हा पुन्हा प्रार्थना करता म्हणून सांगून हे भजने कीर्तनाचे ट्रान्सलेशन असं. हरे कृष्णा. प्रेरणा बोरकर स्टार्ट करा मात्र. हरे कृष्णा. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. यशोदा जिनकी मैया है, नंजी बपैया है. यशोदा जिनकी मैया है, नंजी बपैया है. ऐसे श्री गोपाल को बारंबार प्रणाम है. ऐसे श्री गोपाल को बारंबार प्रणाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. लुट लुटंदी मक्खन कायो, ग्वालबाल संदेनो चरायो. लुटंदी मक्खन कायो, ग्वालबाल संदेनो चरायो. ऐसे लीला धाम को बारंबार प्रणाम है. ऐसे लीला धाम को बारंबार प्रणाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. द्रुपद की लाज बचायो, रहस गज को फान चढ़ायो. द्रुपद की लाज बचायो, रहस गज को फान चढ़ायो. ऐसे कृपा दाम को बारंबार प्रणाम है. ऐसे कृपा धाम को बारंबार प्रणाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. यशोदा जिनकी मैया है, नंजी बपैया है. यशोदा जिनकी मैया है, नंजी बपैया है. ऐसे श्री गोपाल को बारंबार प्रणाम है. कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रेरणा खुशी झाली देवा, बारी चंदकोन सांगतो आणि तातवळी येऊन स्याव वर दिता बरती धन्यवाद भगवत पुराण कोकणी ती मत तुका शिवन मुखार सुनवारे येऊन पार्टिसिपेट कर का. ओके. हरे कृष्णा. अशींची रश्मी भट माताजीने सुपर जाऊन हा जे ट्रान्सलेशन सांगितलं असं भारी खुशी झालंय. थँक्यू माताजी. हरे कृष्णा. आता मी नेक्स्ट कीर्तनावाच्या नेक्स्ट कीर्तन असं जय राधे जय कृष्ण जय वृंदावन हे कृष्णदास कविराज गोस्वामी बरेल असं. हन्नी आम्ही ऑथर ऑफ आम्ही श्री चैतन्य चरितामृत अशी हन्नी हे पद अंतू ग्लोरिफिकेशन केलेलं असं राधाले कृष्णाले वृंदावनाचे. ह्या कीर्तन अंत दाखवत असं ती वृंदावन एक कृष्णाला आणि राधाला सेपरेट ना. वृंदावन इज नॉट सेपरेट फ्रॉम राधा अँड कृष्ण. हे आम्ही हंग पळवत हे कीर्तन अंतो हे कीर्तन फुल ऑफ जॉय विक्ट्री
या बरेल आसा आमी तशींची हें तेच फील आरी हें वृंदावन वतशें म्हणजे तें फील आरी आमी हें पद आयकुया. हें फर्स्ट आमगे ट्रान्सलेशन आयकुया रश्मी भट माताजी तुकून तशींची हें पद सांगू येता आसा ती अश्विजा कामात शारजात जॉईन जाता आसा आणि हें बेंगाली लँग्वेजर आसा हें पद. हरे कृष्णा माताजी तुम्ही स्टार्ट करा मागीर अश्विजा तू पद संगीत देवा. ओके हरे कृष्णा. हरे कृष्णा. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन म्हणून सांगून कीर्तन हाचे ट्रान्सलेशन हांव सांगूक प्रयत्न करता. हे बरयलेलें आसा कृष्णदास गोस्वामी त्यांनी बेंगाली रस माताजीन संगीतवरीची हे व्रजधामाचे महिमा अंतू वर्णन केलेलं आसा. राधा कृष्ण वृंदावनाचे दैवी जावन आशिल्ले वनांतू वृंदावनाचे 3 प्रमुख देवते जावन आसले त्यांनी कोण म्हळ्यारी श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन. वृंदावनांतू श्यामकुंड राधाकुंड गोवर्धनगिरी यमुना नदी कृष्ण बलराम त्यांनी तांगेले बाल्य जीवन प्रदर्शन केलेलं तसले चंद एक स्थळ असं वृंदावनाचे महिमा अपार असं म्हणून सांगताचे. कृष्ण केशी राक्षसाक मारनु कಳ್ಳले केशी घाट असं देव कृष्ण परमात्ಮ ತಂಗೇಲಿ ಕೊಳಲು ಅಜ್ಜುನು ಗೋಪಿಕಾ ಸ್ತ್ರೀಕ ಆಕರ್ಷಣ करतलो. वंशीवट वृक्ष व्रजाचे बारवनाचे महिमा वर्णन केलेलं आसा. कृष्णाले दैवीक जावन आशिल्ले आवस बापूसू नंद महाराज आणि यशोदाले पुरा महिमा अपार आसा. श्रीमती राधाराणी अनंग मंजरीले अण्ण जावन आशिल्ले श्रीधाम गोपा बालक आणि तै आशिल्ले गाय आणि वासरू मस्त महिमस म्हणून सांगताचे. राधेले दैविक जावन आशिल्ले आवस बापूसू वृषभानु कीर्तिदा आणि सांदीपनी मुनीले आवसू मधुमंगलले अज्जी नंदी मुखया तांगेले नारद मुनीले प्रिय शिष्य जावन आशिल्ले पौर्णमासी अन्यंगेले महिमा अपार आसा म्हणून सांगितलं आसा. पवित्र धाम जावन आशिल्ले व्रज राक्षकतीरी गोपेश्वर शिवले देवस्थान आसा. कृष्णाले एक फ्रेंड आशिल्लो मधुमंगळ तांगेले पुरा लीला भारी चंद आसा म्हणून सांगून सांगताचे. भगवान बलरामले रास नृत्य केलेले रामघाटाचे कीर्ती अपार आसा. भगवान बलरामले महिमा अपरंपर आसा. दैविक ब्राह्मणाले पत्नी काळिया सर्पाचे पत्नी तांगेल शुद्ध भक्ती ಮೂಲಕ भगवान गोविंदले पादकमल मेळ्ळारी त्यांनी धन्य. कृष्ण आणि राधेले रास नृत्य प्रदर्शन केलेले जागेचे महिमा अपार आसा. भगवान कृष्णाले सुंदर लील जावन मस्त लील केलं तसले स्थळ आसा वृंदावन. तसल महिमा वैवाहिक प्रेमाचे मधुरक साक्षी जावन आशिल्ले पुरा दिव्य रास नृत्य सुंदर जावन आशिल्ले म्हणून सांगताची. हांगा कवी सांगता की भगवान नित्यानंद पत्नी जावन आशिल्ले श्री जान्हवी देवीले पादकमल स्मरण करताची. कृष्णाले सेवक जावन पवित्र नाम संकीर्तन सांगता म्हणून सांगताची. हरे कृष्णा. अश्विजा स्टार्ट कर देवत. हरे कृष्णा. जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहन श्याम कुंड राधा कुंड गिरी गोवर्धन कालिंदी जमुना जय महावान. जय राधे जय कृष्णा जय वृंदावन
श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहा केशी घट बंशी बट द्वादश कनाना जहाँ सब लीला कोइलो श्री नंदनंदना जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहन श्री नंद जशोदा जय जय गोपगाना श्री दामोदर जय जय दिनुवत्सगाना जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहन जय वर्षभानु जय कीर्तिदास सुंदरी जय पौर्णमासी जय अभिरानगारी जय राधे जय कृष्ण जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहना जय जय गोपीश्वर वृंदावन जय जय कृष्ण सखा बतु द्विज राजा जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहना जय राम घता जय रोहिणी नंदना जय जय वृंदावना बसी जता जाना जय राधे जय कृष्ण जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय द्विज पत्नी जय नाग कन्या गाना भक्ति तेजहारा पैलो गोविंदा कराना जय राधे जय कृष्ण जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री रासा मंडला जय जय राधा श्यामा जय जय रासी रासा लीला सर्व मनोरम जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जयो ज्वाला रस पराकिया भावे जहाँ ब्रजते प्रकारा जय राधे जय कृष्ण जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहना श्री जानव पदाज पद्म कोई स्मराना दीना कृष्ण दासा कोई नाम संकीर्ताना जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहना श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहना श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहना हरे कृष्णा हरी बोल आश्वीजा किती छंद कोण सांगल देवा तू भारी छंद कोण सांगल्या फर्स्ट टाइम येऊन सांगतास की म्हणून ह्या मंचारी नवा आजपासून ऐकल ना होतो का अशी मुकर सुनी येऊ का तुगल वॉइस लायक असं ताळ ज्ञान असं आणि पद वरे भारी छंद कोण सांगता असतो प्रतिपटी येऊ का आणि आम्ही धन्यवाद भगवत पुराण कोंकणी टीमात अनंत धन्यवाद देवा
शिमुख असून येऊ का दायत्वा स्याव देऊ का ओके हरे कृष्णा हरे कृष्णा. आता नेक्स्ट आम्ही राधे जय जय माधव दैते हे पद ऐकूया. हे रूप गोस्वामीन बरं असं आमक पूर जनक रूपानुगा म्हणतात म्हणल्यार आमगेले परंपराचे हेड आत षडगोस्वामीन तो हेड अशी न्हितानी तशी आम्ही रूपानुगास रूप गोस्वामीले फॉलोवर्स तशी हे कीर्तन ताणनी श्रीमती राधाराणीक ग्लोरिफाय केला म्हणल्यार माधव दैते बिलवेड टू कृष्णा राधाराणी नव सो तशी एक हे आमकां हायेस्ट डिवोशन पळोवंक जाल्यार मेळक जाल्यार आमी राधाराणी शेल्टर घेवका म्हूण सांगता ती अशी आमी आनी राधाराणी ग्लोरिफाय केल्यार कसं जाता कृष्ण वाले बारी कुशतात के कृष्णाक एक्स्ट्रीमली प्लीज्ड बारी कुशतात ताका अशी आमी हे पद ऐकूया एक कंपॅशनरी ग्रॅटिट्युडरी थँकफुल मुडारी आमी ऐकूया हे पद फस्ट ट्रान्सलेशन सांगता हांव हे पद सांगू येता असं कोण मिली प्रार्थना शिवमोग्गा तुकून जॉईन जाता असं ओके हे स्तवमाला म्हणजे बुका तुकून अडॉप्ट केला संस्कृत लँग्वेजर असं जे ट्रान्सलेशन ट्राय करता ओ राधा ओ माधवल प्रिये तू गोकुद्याचे पुरा यौवन आशिले युवती तुकून आराधन पात्र जाता तू सर्व प्रशंसे कोरचित असले दिव्य व्यक्तित्व आशिली आणि नेक्स्ट तू सकड रीतीरी चंद कोण शृंगार करून घेऊन लॉर्ड दामोदरल प्रीती पात्र जाता ओ वृंदावनाची राणी वृंदावन हरीक संतोष दिवचित असले उद्यानवन जाऊन असं अशी नेक्स्ट सांगता स्वामी वृषभानुरायले सागर तुकून उदय जलली नवचंद्र ललितेल सखी तुगेल अद्भुत स्नेह भाव तये आणि कृष्णाल वैराशी निष्ठेनी विशाख तुक बद्ध जाऊन असं तशी लास्ट सांगता असतं स्वामी ओ करुणामयी सनक आणि सनातन महर्षी तुगेले चंद रीतीर वर्णन करतात ओ राधे दैद वर्णो मगेल वैर कृप करी सो प्रार्थना तू शूर करीत दवा हरे कृष्णा हरे कृष्णा आज ह्यावर रूप गोस्वामी रचित राधे जय जय माधव दैते है वैष्णव भजन सांगता रस राधे जय जय माधव दैते राधे जय जय राधे जय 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 तेव्हा हार्मोनियम नाशी सांगू तत्व तुका वॉइस ऐकन हार्मोनियम प्ले केल्यारी हार्मोनियम नाशी सांग पप्पा स्पष्ट संकवा ना आता मुकस्ती राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते गोकुल तरुणी मंडल मोहिते गोकुल तरुणी मंडल मोहिते राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते दामोदर राती वर्तन वेशे हरिने स्कुत वृंदा विपिनेश दामोदर राती वर्धन वेशे हरिने स्कुत वृंदा विपिनेश राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते वृषभानुदादी नव शशिलेके ललित सखी गुण रमित विशाखे वृषभानुदादी नव शशिलेके ललित सखी गुण रमित विशाखे राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते करुणं कुरु मयि करुण दैते सनक सनातन वणित चरिते करुणं कुरु मयि करुण भरिते सनक सनातन वणित चरिते राधे जय जय माधव दैते राधे जय जय माधव दैते
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, राधे जय जय माधव दयिते, राधे जय जय माधव दयिते. हरे कृष्णा. हरी बोल प्रार्थना. उद्दापिनसे सांगता म्हणून सांगता पडे उद्दापिनसे तू पद सांगले तिथं तू एक नमुने करतला मला कदल्ले मळरी आम्ही वैष्णव भजन अंतू भारी तू हे जाले मास्टर जाले ಖುಷಿ दलतेवा सो केदना येत तू सेव दिता वेदर इट इज हरिकृष्ण महामंत्र कीर्तन असो वैष्णव भजन असो केदना येऊन सेव दिता अशी मुखासून वरे तू येऊ का भगवतपूर्ण कोंकणी टीमात हांव तुका धन्यवाद सांगता अशी सेव दिवू का ओके आणि माताजी करे हांव धन्यवाद सांगता तुम्ही परती ती प्रोत्साह करून अशी पुरा म्हळ्यार राईट वे खुशी जाल माताजी हरे कृष्णा प्रणाम्स ओके प्रभू देवा हरे कृष्णा हरे तमी कृष्णा. लास्ट हरे कृष्णा ओके आता मी लास्ट सिंगर आपया हानी बंधू संगे यदितव भक्तिगण ते पद सांगता असं अंतू भक्तिविनोद ठाकूरजीन बरेला आहे अंतू सांगता असं हे भक्ताल संग असले कसं जातं आम्ही भक्ती सहजदान वाढता म्हणून सांगता असं त्यांचं आम्ही एकट्यानं असलं कसं जातं मायेने आम्ही अंतू कने तंतूची मायेंत असतात ती ना मायेंत अशी चान्स असता तशी जाल्यार भक्त संघान आशिल्ली ना आमकां ते कृष्णा कडेन आमकां पुनर्ता हवे तशें करून आमी कसं सांगेत सत्संगाची आमगे भक्ती जीवन भक्तीचे जीव कसं नसतं ताजे मेन हे एसेन्स कसं नसतं सत्संग सो तशें म्हणून सांगें हें पद सांगू येता असं आमगेली राधिका कुलूर रासल के मतकून जॉइन जाता असं सो हें बरेला भक्तिविनोद ठाकूर ना तशी बेंगाली लँग्वेजर असं सो स्टार्ट करेत देवा तुवें हरे कृष्णा प्रणाम्स माताजी एक मिस केलेलं सर रिद्धिमा भट्ट असतं त्याच्या पुढे रिद्धिमा भट शारजा तो कोण दालमू प्रभू ते रिद्धिमा जी भट म्हणून कोणी ना ती हा माताजी रिद्धिमा भट असवे खंयची पद देवा तुगेले मेघल पड हा हनुमत सेवित निज पड रामा ओके देवा स्टार्ट करी हरे कृष्णा हनुमत सेवित निज पड रामा नट सुग्रीवा भीष्ट रामा गर्वित वाली संहारक रामा वानर दूत प्रेष्ठक रामा हितकर लक्ष्मण संयुत रामा राम राम जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हनुमत सेवित निज पड रामा नट सुग्रीवा भीष्ट रामा गर्वित वाली संहारक रामा वानर दूत प्रेषक रामा हितकर लक्ष्मण संयुत रामा राम राम जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हनुमत सेवित निज पड राम नट सुग्रीवा भीष्ट रामा गर्वित वाली संहारक राम वानर दूत प्रेषक राम हितकर लक्ष्मण संयुत राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम हनुमत सेवित निज पड राम नट सुग्रीवा भीष्ट राम गर्वित वाली संहारक राम वानर दूत प्रेषक राम हितकर लक्ष्मण संयुत राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम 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 जय राजा राम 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 जय सीता राम धन्यवाद
हरि ओम. हरे कृष्ण देवा. थँक यू सो मच. सॉरी देवा तुगेल नाव सांगितलं हांवें. चंदू कोण सांगितलं तुवें. Okay, पुरा Mataji. कृष्णाला आ ओके कृष्णाला पद्य मध्य रामाल पद्य लायदल देवा तू संगीले कसून येऊन वरे साव देऊ का ओके हे किष्किंदा कांड तकोन असते हे नाम वय. रामायणाची किष्किंदा कांड तकोन चंदुकोन संगील अस देवा सो अनंत अनंत धन्यवाद तुका ओके हरे कृष्ण धन्यवाद. हरे कृष्ण धन्यवाद. ಸೊ आता मी लास्ट कीर्तन या मी लवरून राधिका कुलूर सो स्टार्ट करेत राधिका तुम्ही हरे कृष्णा हरे कृष्णा. भक्तिविनोद ठाकूरान सांगलेलंस की तुगेल बंधू बांधवालोटू हास्य आणि परिहास कोरनु आनंद रसका म्हणजलारी हेची तुगेल बळाची आशी म्हणू जल्लारी तू मिगेल ऐकूका तू बिलकुल मथुरा वृंदावनचे केशी घाटाक वचू नका त्या जागरे श्रीहरी गोविंद रूपारी अस तो गोविंद कोण मलारी कोण सगळ्यांके खुशी संतोष दितल की कोणाल वक्र जावन आशिल्या दृष्टी मस्त मनमोहक जावन असकी कोणाल तोंडार मृदू जावन आशिल हास असकी कोणाल रब्बील नमोन त्रिभंगी जावन असकी कोणाल तेजस्वी अंग कांती श्यामवर्ण जावन असकी कोणाल प्रति एक अंग अंग कोमल जावन असून नवे पन्नाच चिगुरवरी मृदू जावन असकी ತಂಗೆಲ್ ಹೋಂಟ್ ಸಿಂಹಾಸನ ಕೋರ್ನು ತಜ್ಜೇರಿ ಬಶಿಲಲ ವಂಶಿಜ್ ಕೊಳಲ ಧ್ವನಿ ಅಮ್ಗೆಲ ಪಿಶಾಪಣ ಕಾರಣ हे सहोदरा कोणे शिकरारी नवील गरी धारण केलल की तगेल वरी विश्वास ना तू ते स्वरूप पळेलारी तुका वापस घर वच्चाक साध्य जायना तुगेल संसारिक जीवन नष्ट जाता हे मिगेल होड भय तू तई चमकलारी तुक ते भारी होड संकट जाता तुगेल कुटुंब जीवनान तू कुशेर असुक जल्लारी तू मथुरा लग्य शिल्केशी घाटा वचू नका हरे कृष्ण बंधु संगे यदि तव रंग परिहास बंधु संगे यदि तव रंग परिहास ताके अभिलाष ताके अभिलाष बंधु संगे यदि तव रंग परिहास ताबे मोरा कथा राख जेओ नाको ताबे मोरा कथा राख जेओ नाको मथुराय केशी तीर्थ घाटे रसकास मथुराया केशी तीर्थ घाटे रसकास बंधु संगे जदि तव रंग परिहास गोविंद विग्रह धारी तथाया चेनारी गोविंद विग्रह धारी तथाया चेनारी नयन वंकी मा दृष्टि मुखे मंदहास नयने वंकी मा दृष्टि मुखे मंदहास किवा त्रिभंगमाथाम वर्ण समुज्ज्वला श्याम किवा त्रिभंगमाथाम वर्ण समुज्ज्वला श्याम
नवकिशलया शोभा श्रियङ्गे प्रकाश नवकिशलया शोभा श्रियङ्गे प्रकाश बन्धु संगे जदि तव रंग परिहास अधरे वंशितार अनर्तेरा मूलाधार अधरे वंशितार अनर्तेरा मूलाधार सिकी चूड़ा के ओ भाई कोरोना विश्वास सिकी चूड़ा के ओ भाई कोरोना विश्वास से मूर्ति नयने हेरे के नाही घरे फिरे से मूर्ति नयने हेरे के नाही घरे फिरे संसारी गृहिराज गो होया सर्वनाश संसारी गृहिराज गो होया सर्वनाश ताय मोर माने बड़ा त्रास ताय मोर माने बड़ा त्रास घाटी पे विपद भारी जेओ न कोहे संसारी घाटी पे विपद भारी जेओ न कोहे संसारी मथुराया केशितीत घाटेरा सकास मथुराया केशितीर्थ घाटेरा सकास बंधु संगे जदि तव रंग परिहास बंधु संगे जदि तव रंग परिहास हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल भारी छंद नवे पद हा फर्स्ट टाइम ऐकत असं त्यावरे इतके छंद कोण सांगले म्हळ्यार ब्युटिफुल ट्यून असं आणि तू वरे ताळबद्ध जावन लयबद्ध जावन छंद कोण सांगेन असतेवा तशींची भरती ऊन येता तू आमगेल्या वैष्णव भजन संध्यान तू लता वळीवन सेव दिव का भारी छंद असतो वाಯ್ಸ್ वरे ಖುಷಿ ಇದಲ್ನೆ ಅಶಿ ನವೆ ನವೆ ಕೀರ್ತನಿಯನ್ ನವೆ ನವೆ ಭಜನ್ घेवन आयला री आमक वरे एक नवे पद सिक्चित अशी मन येतनवा सो ಖುಷಿ ಇದಲ್ಲ थँक यू सो मच हरे कृष्णा प्रणाम्स देवा सो आता आम्ही कन्क्लुडिंग पार्ट झाला सो आता मी इतपत ऐकलंय आमक कसं दिसतं अल्टिमेटली कसं हे आम्ही लोटस फीट ऑफ राधाकृष्णाला पावचे का हे पुरे एक मार्ग हं? राधा राणी तुमको तसं एक एम्बॉडीमेंट ऑफ प्युअर लव्ह होय नवा सो कृष्णाक तुम्ही कॉन कर कमळे कसं कर का ओनली तिक डिवोशन करणं थ्रू राधा राणी इट इज इझी नवा सो तशी आम्ही चांट करूया देवाले भजन संख्या अशींची एवरीडे तशी आणि एक दादन कसं दत्ता तांगेन मर्सी मेळटा आमकां सो अशी आमी आयचे एक कन्क्लूड करूया आयचे हे तशी फर्स्ट हांव कसं न्ही अनाउन्समेंट करता ओके 5 आणि नेक्स्ट वीक सगळं कसं नसं तुम्ही पुरा प्रोग्राम असं अटेंड जाऊ का